आज मी बनवते पावट्याची झणझणीत अशी आमटी। पावटा आणि वांगी मिक्स करून चुलीवरची आज आपण झणझणीत आमटी कशी बनवायची ते बघतोय। थोडीशी वेगळ्या पद्धतीची आहे। त्यासाठी इथे मी पावटे घेतलेत सोलून, वांगी चिरून घेतलेत, हे मी पाण्यामध्ये ठेवली आहेत काळी पडू नयेत म्हणून। तेल, मीठ, भाजलेले शेंगदाण्याचं कूट, हळद, कांदा लसूण मसाला आणि कोथिंबीर घेतली आहे। पहिल्यांदा आपल्याला हे जे पावटे आहेत ते या तव्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत। थोडंसं तेल टाकून ते मी भाजून घेणार आहे। यात आता आपल्याला 1-2 चमचे तेल घालायचं आहे आणि हे थोडंसं भाजून घ्यायचं आहे। हा आता पावटा व्यवस्थित भाजला आहे, तुम्ही बघू शकता। याला आता व्यवस्थित डाग पडलेत। आता आपल्याला एक फुलपात्र घेऊन हे अशा पद्धतीने ते थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे। हे बघा, हे अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे। आता आपण याची आमटी बनवायची आहे। आता ही कढई गरम झाली आहे, यामध्ये आता तेल घालायचं आहे। हे तेल व्यवस्थित गरम झालंय। आता यामध्ये जो आपण भाजून घेतलेला आणि थोडासा क्रश केलेला जो पावटा आहे तो घालायचा आहे आणि या वांग्याच्या फोडी आहेत मी कट करून घेतल्यात त्या यामध्ये घालते। हळद अर्धा चमचा, हळद मी थोडी जास्त घातली आहे त्याच्यामुळे टेस्ट छान येते। आणि हा कांदा लसूण मसाला आहे 3 चमचे। तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता। हे आता यामध्ये थोडंसं भाजून घ्यायचं आहे। ही चटणी आता व्यवस्थित भाजून झाली आहे, याला छान तेल सुटलंय। आता यामध्ये पाणी घालायचं आहे। इथे मी थंडच पाणी घालते। तुम्हाला जेवढा त्याचा रस्सा हवा असेल, त्याची आमटी हवी असेल तेवढं तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता। आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर मी घालते आता आणि याला उकळी येऊन द्यायची आहे। आत्ताच याला मस्त असा कट यायला सुरुवात झाली आहे। याला उकळी आल्यानंतर आपल्याला यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे। याला आता उकळी आली आहे। आता यामध्ये 2 ते 3 चमचे मी शेंगदाण्याचं कूट घालते। भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आहे हे घालून आपल्याला आता हे वांग आणि पावटा शिजवून द्यायचं आहे। पावटा अगोदर आपण भाजून घेतल्यामुळे लगेच शिजतो आणि वांग्याला देखील शिजायला वेळ लागत नाही। हे आता आपण मंद आचेवर हे शिजवून घेऊया। हे आता वांग आणि पावटा मस्त असं शिजलंय, मऊ झालंय वांग आणि ही आता आपली झणझणीत अशी वांग आणि पावट्याची आमटी तयार आहे। तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच अजून नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा। तुम्ही जर या रेसिपी बनवत असाल तर त्याचे फोटो काढून तुम्ही मला इन्स्टाला टॅग करू शकता। डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ती लिंक दिली आहे। धन्यवाद।